नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण दाल पालक कसं बनवायचं हे पाहूया। त्यासाठी आपण इथे पालक घेतलेला आहे। हे बघा, या प्रकारे असा साफ करून घेतलेला आहे। हे बघा, मस्त हिरवेगार छान आपण साफ केला याला। आपण याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया। आपण इथे 3 प्रकारची डाळ घेतलेली आहे। 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी छोटी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, अर्धी छोटी वाटी मूग डाळ घेतलेली आहे। ह्या डाळ आपण सर्व एकत्र करून स्वच्छ धुवून घेऊया। हे बघा, पालक आपण स्वच्छ पाण्याने धुवून छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि डाळ सर्व मिक्स करून धुवून घेतलेले आहे। आपण एक कुकर घेऊया आणि ह्यामध्ये ही धुतलेली डाळ टाकूया। आता ह्यामध्येच आपण जो पालक चिरून घेतलाय तो टाकूया। आता आपण कुकरमध्ये 1 तांब्या पाणी टाकूया। थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि याला गॅसवरती ठेवूया। गॅस ऑन करूया। कुकर ठेवूया त्यावरती। एक उकळ काढूया आपण। हे बघा, उकळी यायला सुरुवात झाली। आपण गॅस स्लो करूया आणि थोडंसं प्रेस करून घेऊया। हे बघा, केवढा सारा पालक होता, कमी झालाय। आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि गॅस मीडियम करून 3 शिट्ट्या काढून घेऊया। आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे। आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया। या ठिकाणी कुकर आपला छान थंड झालाय। हे बघा, आता आपण कुकरचं झाकण उघडूया। हे बघा, छान शिजले आपले डाळ आणि पालक। थोडंसं मिक्स करून घेऊया। कुकर लावते वेळी एक उकळ काढायची आणि मग झाकण लावायचं, म्हणजे जे जास्तीचं पाणी असतं ते बाहेर नाही येत। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। चला मग आपण आता दाल पालक फ्राय करून घेऊया। आपली कढई छान गरम झाले। आपण एक छोटा चमचा तेल घेऊया। इथे आपण अर्धा चमचा बारीक मोहरी घेतलेली आहे, ती टाकूया। अर्धा चमचा जिरे टाकूया।
इथे आपण लसूण बारीक चिरून घेतलाय तो टाकूया। इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकूया। परतवून घेऊया। चिमूटभर हिंग घेतलाय तो टाकूया। अर्धा चमचा हळद टाकूया। एक चमचा मसाला टाकूया। छान असं परतवून घेऊया। गॅस स्लो करूया। आता आपण दाल पालक उकळून घेतलाय तो टाकूया। छान असं मिक्स करूया। आपण मीठ टाकूया। मीठ आपण सुरुवातीला टाकलंय, आता गरजेनुसार टाकून घेऊया। मिक्स करून घेऊया। आणि 2 मिनिटं छान उकळी काढून घेऊया। 2 मिनिटं झालेली आहे आणि छान उकळी आलेली आहे। आपण कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। हे बघा छान आपला डाळ पालक तयार झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया। आपली आजची डाल पालकची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।